तर नमस्कार मित्रांनो, मी मॅड एंजॉयकर आमच्या कोण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत आहे. तर मित्रांनो, नवरात्र संपली, नवरात्रीचे दिवस संपले आणि असं सांगायचं म्हणजे ह्यो व्हिडिओ तुम्ही बघतलाच तो नवरात्रीच्या दिवसाचा असा, म्हणजेच दसऱ्याच्या दिवसाचा. तर व्हिडिओ थोडं मोठं असा, तर शेवटपर्यंत बघा. तर व्हिडिओ असा असा की सगळा अचानक भयानक झाला, म्हणजे अचानक भयानक सगळं शूट केलं फास्ट, म्हणजे फटाफट. म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुमका समजातच की काय कशावरून आम्ही असं बोलतो आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे नवरात्रीच्या 9व्या दिवशी रात्री आम्ही दांडे वगैरे गरबा खेळलो आणि नंतर मग सकाळी रोजच्या प्रमाणे 9 दिवस आम्ही दांडे खेळून झालं की स्तंभाकडे टाईमपास करत बसायचे. तर मग 9व्या दिवशी रात्री सकाळी 3-3:30 वाजेपर्यंत आम्ही बसलेलो. थोडं ऋतिक म्हणता की नाश्ता करू द्या. नाश्ता करूसाठी मग आम्ही सकाळी 4 वाजता गेलो जानवलीत. तर मग मी म्हटलं थैनाच दसऱ्या दिवसाचे सकाळची पहाटेचे व्हिडिओ थैनाच सुरू करूया. मग मी हो व्हिडिओ थैनाच सुरू केला आहे. आणि मग दसऱ्याच्या दिवसात म्हणजे आमच्यासाठी तो विजयादशमीचा दिवस. तर मग त्या दिवसात मग गायन पार्टी, कार्यक्रम, भाषण वगैरे असं काही ना काय तुम्ही व्हिडिओ बनवले. परत रात्रीच्या दिवशी नवरात्री जो गरबा नाचतानाचा व्हिडिओ, जो संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बनवले ह्या एका व्हिडिओतच. तर मग व्हिडिओ आवडलाच लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 1, 2 आणि 4. मौत का गोवा ह्या कायता बघा आईच्या गावात पॅकअप केले नाही. तर नमस्कार मित्रांनो, मी मॅड एंजॉयकर आमच्या कोण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांना पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो, सगळ्यांका माझ्याकडनं विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर उद्या आपलं असा दसरो, म्हणजेच आमच्यासाठी ती विजयादशमीचा दिवस असा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नवरात्रीचे दिवस, म्हणजे आता मी जे असावं आता वाजले असं सकाळचे 4. तर ह्यो असा 9वा दिवस, म्हणजे 9व्या दिवसाची नवरात्र आम्ही नाचून मित्र वगैरे झाला. तर आता 10वा दिवस सुरू झालो म्हणजे दसरो. तर मग वाजले असतं सकाळचे 4. तर आम्ही नाश्त्यासाठी इला असावं जानवली बौद्धवाडीत. हे बघा आपलं स्तंभ असा इकडे जानवली बौद्धवाडीत, हायवेच्या बाजूकच आपल्या मित्राचा हॉटेल असा, तिकडे आम्ही नाश्त्यासाठी थांबलो. तर बघूया आता पुढे गेलो असा बाळा, म्हणजे आपलं प्रज्वल, त्यानंतर ऋतिक कांबळे, दोघंजणं पुढे गेले. चायनीज भेटता काय बघू, पुढे चायनीजचं दुकान असा. आणि माझ्यासोबत आता हे असा संदेश असा आहे बघा इकडे. तर मग ह्यो ब्लॉग आजच्या दिवसातलो हिनाच सुरू होता. तर मग बघूया आता सकाळी विजयादशमीचा कार्यक्रम काय ना काय असलेलं, पूजापाठ असलेली. तर मग पुढे आपल्या भाऊ भेटात. तर मग चला बघूया काय होता पुढे. कशा रेंज आपण पैसे बॅलन्स माझा कालच संपला. काय भया तुका आता आमलेट खाऊया आणि जाऊया घरा. उद्या विजयादशमी उद्या विजयादशमी. बोल मरे तुझी प्रतिक्रिया होऊया. प्रतिक्रिया झोप येतात आता, जाऊया. प्रतिक्रिया आता वाट बघता. कडनं आपल्या नाश्ता आजचा असा, पैसे पेड झालेले असत. आता आपण डायरेक्ट भेटूया सकाळी. आता बघूया आमलेट पाव कधी येता, नंतर मग डायरेक्ट संध्याकाळी भेटाया आपला, सकाळी भेटाया. आणि नंतर मग काय रात्री आपल्याक जाऊचाच असा. उद्या शेवटचे दिवस असा म्हटल्यानंतर ऋतिक डान्स करीतच. 2 आमलेट इलेले असत, पण इलेली असत ती कशी मिरचीचे आमलेट इलेली असत. मसाल्याचे आमलेट अजून 2 येऊची असत. तुझा पण मसाला संदेशान केला ना असा आमलेट पावचो. सॉरी बरोबर. तर संदेशाचा आमलेट असा इला असा, म्हणजे त्यांनी केला ना असा बर्गर टाईप. तर तुम्ही किती वर्षापासून किती वर्षापासून असं खाताय? जरा डबल ऑमलेट घेतले ना की मग कसं जरा असं तर एका पावात 2 पावात हवत नाही, मग 4 पावात गुटावचं लागतं. त्याच्यामुळे ही पद्धत
तुका संदेश हा पण टाकू हरकत काय नाही. आमचा माऊ बघा. दांडा पडतो. चला शकतो. माऊ असताना कंटाळू येतो. ये माऊ ये. माऊच्या पोटात तिची बाळ असत, पिल्ला असत. मग त्यात जर सगळं स्टॉल बिल घातलंच नाही हायवेचं चालतं. जरा कांदो द्या पोरं. आणि काका जरा सॉस नसतो. वाईट मसाला चला टेस्टी. आता मात्र सगळ्यांचे आमलेट पाविलेले असत. नाश्ता करताव. पुढच्या पुढे बघूया. खावा खावा. तर मित्रांनो जस्ट आम्ही आता इला असाव घराकडे, म्हणजे आपल्या स्तंभाजवळ इला असाव. तर मग आता वाजले असतात सकाळचे 5. तर आता आम्ही जातो घरात झोपाक. 5 वाजले असत. तर मग उद्या सकाळी उठल्यानंतर बघूया विजयादशमीचा कार्यक्रम, पूजापाठ वगैरे. तर आपल्याला बुक भेटत. त्याच्यानंतर मग उद्या रात्री पण शेवटचे दिवस असलो नवरात्रीचो, म्हणजे दसरो, तेव्हा पण दांडे नसले, तो पण तुमचा व्हिडिओ बघू भेटत. तर मग चला आतासाठी टाटा आणि बाय बाय. आपण भेटूया उद्या सकाळी. तर चला सगळ्यांचा माझ्याकडनं शुभ सकाळ. चला आता जाऊया आंबेडकर भवनाकडे. चला या देशामधल्या ढोलबंदी कैकाडीला सुद्धा हक्काने अधिकार मिळाला पाहिजे, जसा बौद्धांना मिळतो. पण बौद्धांनी ज्या पद्धतीने बाबासाहेब स्वीकारले त्या पद्धतीने तुम्ही स्वीकारा आणि गुणवत्तेच्या विकासाची काय करा, म्हणजे तुमच्या घरामध्ये सुद्धा राष्ट्रपती जन्माला येऊ शकतो. हे मी तुम्हाला अगदी अधिकारवाणी सांगतो. आपले उज्ज्वल निकम साहेब सुद्धा लोकसभेचे उमेदवार होते. बरं आपल्याला लागल्या आणि कालपासून बातम्या आहेत की 12 जाहीर होतील म्हणून. न्यायालयावरती हे न्यायालय 3 वाजता उठतं, न्याय देतं सलमान खानला. हे न्यायालय 3 वाजता उठतं, न्याय देतं दारू पिऊन गाडी चिरडणाऱ्या माणसांना. ज्याच्या खिशात पैसा आहे त्याच्यासाठी सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ओपन आहेत, आणि ज्याच्या खिशात पैसा नाही त्याचं जिल्हा न्यायालय नव्हे, अगदी दिवाळी आणि फौजदारी न्यायालयामध्ये सुद्धा आपल्याला तारखा मिळत नाही. न्याय व्यवस्था जर इतकी कमजोर तुम्ही करून ठेवली असेल, न्यायालयातल्या भरतीचा प्रश्न वेगळा आहे सर, न्यायालयातल्या जातीय आरक्षणाचा प्रश्न वेगळा आहे, सुप्रीम कोर्टातले जे न्यायाधीश आहेत, जर तुम्हाला समान न्याय आणि समान हक्क आणि समान अधिकार पाहिजे असेल, समान संधी तुम्हाला संस्थेत आपल्या लोकशाहीने दिलेली आहे, आपल्या संविधानाने दिली आहे, तर ती समान संधी सुद्धा आपल्याला मिळाली नाही. कारण न्यायालयाची जी भरती प्रक्रिया आहे त्या भरती प्रक्रियेमध्ये किती न्यायालयाच्या मग शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घ्यायचा नाही. शेतकरी दिल्लीत बसलेले आहेत तरी घ्यायचं नाही, रस्त्यावर आणले तरी घ्यायचं नाही, इथं उसासाठी बसलेले आहेत तरी निर्णय घ्यायचे नाही, धोरणात्मक निर्णय घ्यायचे आहेत. आणि एनईपी आणलं, गोरगरिबांच्या पोरांनी शिकायचं कसं ते तुम्ही सांगत नाही. तुम्ही नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आणली, काय करायचं कशाचं खायचं तुम्ही आम्हाला सांगत नाही. तुम्ही आमच्या आरोग्याचे प्रश्न मिटवत नाही, तुम्ही आमच्या रोजगाराचे प्रश्न मिटवत नाही, तुम्ही आमच्या पोटाचे प्रश्न मिटवत नाही. जे संविधानाने आम्हाला दिलं, हक्क दिले, आणि ज्या हक्काचं हनन होतंय म्हणून न्यायपालिकेमध्ये गेलो तर न्याय मिळत नाही. आणि म्हणून या संविधानाच्या समोर मोठे धोके आहेत. आणि सामाजिक आरक्षणाची गरज ही बाबासाहेबांनी ओळखली आणि शाहू महाराजांनी दिलेल्या आरक्षणाला कायद्यात संरक्षण दिलं. पण कायद्यात संरक्षण दिलं म्हणून कायदा गुन्हेगार नाही, आणि कायदा बाबासाहेबांनी दिला म्हणून कायदा गुन्हेगार नाही. आणि 1949ला संविधान मिळालं, 47ला भारत स्वतंत्र झाला, 47ला पाकिस्तान स्वतंत्र झाला, अगदी बौद्ध राष्ट्र म्हणणारे म्यानमार सुद्धा, थायलंड सुद्धा स्वतंत्र झाले. पण तुमच्या आया बहिणीने सांगतो की प्रत्येक राष्ट्रामध्ये दंभिक युद्ध सुरू आहेत, लोकांना मारहाण सुरू आहे. अगदी आपल्या पाकिस्तानातल्या अनेक पंतप्रधानांना ताबडतोब हाकलून लावतायत.
तिथं सैन्याचं राज्य येतंय, कोण कुणाला मारतंय काय कळत नाही. पण या देशात अखंड भारतामध्ये हजारो जाती लाखो पंथ असताना सुद्धा, भाषिक प्रांतिक अजून वेगळी रचना असताना सुद्धा आपल्या देशाची एकसंगता टिकून आहे ते फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळे आहे. आणि हे तुम्ही जनमानसात उतरलं पाहिजे की हे संविधान आहे म्हणून हा भारत एकसंघ आहे. अन्यथा प्रत्येकाला वाटेल की आमचं आम्हाला राज्य देऊन टाका, कपडे द्यायचे, जुनी कपडे. अखंडित जोगवा करत आयुष्य गेलं. बस जोगतीने लग्न करून घ्यायचं नाही तरी पण तिला मूल झालेलं. माझ्या आजीला एकच मुलगी, माझी आई. जोगतीनीच्या पोरगीला कोण करून घेणार आणि दारुड्याला कोण पोरगी देणार म्हणून नवरा बायकोचं लग्न झालं. अखंड आयुष्यभर, मंगळवार शुक्रवार नवळ, अखंड आयुष्यभर अखंडित जोगवा करत देवासंग लग्न करून देवा बरोबर राहून अखंड आयुष्यभर जगू सुद्धा पोरगीच लग्न व्यवस्थित करताना दारुड्या संग दिलं आणि दारुड्यानं मारून 3 मुलातली 1 मुलगी अन्न पाण्यावर मरून गेली. आणि मग माझ्या आईच्या लक्षात आलं की एवढी सेवा देवाची आयुष्यभर करून सुद्धा माझ्या आईचं कल्याण झालं नाही, मरून गेली. आणि माझं पण कल्याण केली नाही आणि मला पण या दारुड्याच्या गळ्यात टाकून गेली. आता माझं बी काही खरं नाही म्हणून मी तिच्या पोटात जन्माला आलो आणि मला शिवशाहू फुले आंबेडकर म्हणून शिकवलं. आणि मी आज प्राध्यापक आहे, 2.5 लाख पगार घेतो, खातो तो घास, घेतो तो श्वास, तो बाबासाहेबांच्या मुळात. हे फक्त मुलांना तुमच्या लक्षात ठेवा. आणि ज्या नव्या पिढीचं कौतुक वाटतंय त्याचं एवढ्यासाठी की गांधीजींचं आणि आंबेडकरांचं भांडण होतं. मॅडम, गांधीजींचं आणि आंबेडकरांचं भांडण, वैचारिक भांडण. काय भांडण होतं की गांधीजी आफ्रिकेतून आले सुटाबुटात, त्यांना बाहेर काढलं म्हणून आणि अखंड भारत फिरले म्हणे. आणि अखंड भारत फिरल्यानंतर लक्षात आलं की अखंड भारतच दरिद्र अर्धा नागला उपाशी आहे म्हणून गांधीजी म्हटले मी सूटबूट काढून फेकून देतो आणि आता अर्ध्या पंचावर मी येतो. त्यावेळी गांधीजींच्या बरोबर आंबेडकरांचा उदय होत होता, आंबेडकरांचा विकास होता. आंबेडकर सुटाबुटा अगदी विचार जरी असली सर तरी आंबेडकर स्वतःच. लोक म्हणाले आंबेडकर कशाला गरिबांचं नाव घेऊन फुटांड करताय. गांधीजी बघा गोरगरिबांसाठी कपडे सुद्धा अंगावरचे काढले, अर्ध्या चंप्यावर आले. आणि आंबेडकर तुम्ही तर गोरगरिबांची भाषा करता आणि सुटाबुटात दररोज असता, दररोज वावरता. बाबासाहेब म्हणाले की मी सुटाबुटात वावरतो याचं कारण काय, कारण माझ्या पिढ्यानपिढ्या लंगोटीत गेल्यात, अर्धा नागड्या गेल्यात आणि गांधींच्या पिढ्यानपिढ्या सुटाबुटात गेल्यात. आणि म्हणून पण आता मी हे माझं उदाहरण नाही, हे इतिहास झाला. पोरांना सांगायचं एवढ्यासाठी की जयंती आली आणि आता नवीन दिवाळी आली, कपडे घेताना फाटकी तेवढी घेऊ नका. आंबेडकर जयंतीला आणि दिवाळीला किंवा ह्याला कपडे आपण घेतो तर नवीन फॅशन आणि काय बाबासाहेब म्हणायचे की माझ्या सन्माननीय पोरांनी सुटाबुटात वावरलं पाहिजे. रंगाने कसं का असना आपण मूळ निवासी आहोत, आपण रुबाबात राहिलं पाहिजे. हा रुबाब तर तुम्ही मगाशी म्हणाल तो धम्माचा रुबाब आहे, अंतरंगात पाहिजे. तो नैतिकतेचा रुबाब आहे, तो विवेकाचा रुबाब आहे, तो समतेचा रुबाब आहे, तो आत्मीयतेचा रुबाब आहे, तो शिक्षणाचा रुबाब आहे, तो विचारांचा रुबाब आहे, तो विवेकाचा रुबाब आहे, तो समतेचा विचार आहे, तो आपलेपणाचा रुबाब आहे आणि तो प्रत्येकाच्या हृदयात पेरला पाहिजे. पण आमची पोरं फाटकी जीन्सची पॅन्ट आणि फॅशन आहे सांगतात. आणि म्हणून बाबासाहेबांच्या लेकरांनो अतिशय आदरणीय राकेश जाधव यांना विनंती करतो की आपण मी मान्यवरांना विनंती करतो, आदरणीय भीमराव जाधव यांना विनंती करतो की हे प्रशस्ती पत्रक त्यांनी प्रदान. भिकाजी मोरे आदरणीय आमच्या तालुका महिला शाखेच्या अध्यक्षा भोसले ताईंना मी विनंती करतो की त्यांनी हे प्रशस्ती पत्रक त्यांना प्रदान करावं. अनुष्का सुरेंद्र इंद्रेकर, अनुष्का इंद्रेकर आदरणीय या ठिकाणी संदीप पेंडुरकर या ठिकाणी मिलिंद सकाराम कांबळे, ज्योती कांबळे. आता जाऊया घराकडे. धन्यवाद. या ठिकाणी मनीष भोसले आणि मैत्रेय जयंत जाधव.
धन्यवाद देतो आणि सगळ्यांनी चांगलं सहकार्य केल्याबद्दल आपण या बुद्ध गीतांना पूर्ण विराम देऊया आणि या ठिकाणी सरनेत होईल आणि आजचा कार्यक्रम संपला. हाय कर सबस्क्राइब राऊंड अजूनही संपलेला नाही. लाईक करा म्हण लाईक करा. अजूनही खूप सारे राऊंड बाकी आहेत. पेटवत राहा. आपल्या मंडळाचे सर्व माननीय सतीशभाई पारकर सर्वांनी त्याला प्रतिसाद द्यायचा आहे. या ठिकाणी माननीय सतीश पारकर साहेब यांचा जल्लोष धामा काय धामा
नाद करायचा नाही